आणि खोड मात्र कशी करायची, ती खोड काढताना मग कशी करायची, आपले बनवले म्हणून सांगतो. आता राधा आहे ना, आजच्या जमान्यात एक्सटर्नल अफेअर म्हणतात, पण हे नुसतं अफेअर आहे, आय लव्ह यू वाला. अरे ते खरं राधा कृष्ण पहिला मान राधा, त्या राधेला प्रेम केलं, पण बाजूच्या होत्या ना काय काय त्यांच्यात नाही खुशी, त्याच्यावरच गवळण नाही वाटत. गवळण घेतो किती काही 5 आवड मला ज्याची मी त्याला जाणलं. अरे तिचा कानावर लय वाईट जीव, तसं गोवा गेलं तसंच मागलं. त्या कानाचं आणि राधेचं प्रेम कधी मानलेलं आहे, तत्प्रेम ह्याच्यात आहे, बाकी काय नाही. पण जराशी आपली कळ, एकीचा कानावर लय वाईट जीव, तिची हो कानाला येते एक जीव. आपले मनाची होत्या, एकीचा कानावर लय वाईट जीव, तिची हो कानाला येते एक जीव. मनाशी ठरवून सुदमुद हरवून कानावर मरते रे, लय लय कानावर मरते रे. पणीच्या सोबतीची सोबडी नवा, पणीच्या सोबतीची सोबडी नवा, किती वट वट करते, किती वट वट करते, एकीचा कानावर लय वाईट जीव, तिची हो कानाला येते एक जीव. एकीचा कानावर लय वाईट जीव, तिची हो कानाला येते एक जीव. मनाची ठरवून सोडून हरवून कानावर मरते रे, मनाची कानावर मरते रे.